पुस्तकांबरोबरच प्रत्यक्ष शेतीचा अनुभव मिळावा, अन्नदात्याचे कष्ट विद्यार्थ्यांना समजावेत आणि तरुणांनी पुन्हा शेतीकडे वळावं या उद्देशानं कुणकेश्वर ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1च्या संयुक्त विद्यमानं बांधावरची शाळा हा उपक्रम उत्साहात पार पडला। कुणकेश्वर नंबर 1 या शाळेच्या विद्यार्थ्यांनी साईन बंधू यांच्या शेतात भात लावण्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला। तसंच पॉवर टिलरद्वारे नांगरणी कशी केली जाते हे जवळून पाहिलं। त्यावेळी प्रशासक सरपंच महेश तामणकर यांनी यांत्रिकी शेतीचा स्वीकार करून तरुणांनी पुन्हा शेतीकडे वळावं असं आवाहन केलं। तर मुख्याध्यापक तात्या लवटे यांनी विद्यार्थ्यांमध्ये शेतीविषयी आत्मीयता निर्माण करण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा असल्याचं सांगितलंय। जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा कुणकेश्वर नंबर 1 या शाळेतून आणि आमची ग्रामपंचायत आज ग्रामपंचायतचे सरपंच सन्माननीय तामणकर साहेब या कुणकेश्वर ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा कुणकेश्वर नंबर 1 याच्या संयुक्त विद्यमाने आज आपला देश भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये अनेक तरुण कृषीकडे पाठ फिरवून शहराकडे जाताना दिसत आहेत। परंतु खरा आपला देश कृषीप्रधान असल्यामुळे पुन्हा एकदा तरुणाने शेतीकडे वळलं पाहिजे। शेती हाच आपल्या देशाचा मुख्य आधार आहे हे लक्षात घेऊन आपल्या या जिल्हा परिषद केंद्र शाळा कुणकेश्वर नंबर 1 शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी आणि ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी मिळून हा विद्यार्थ्यांना एक चांगला धडा दिलेला आहे। या उपक्रमामध्ये विद्यार्थी एवढ्या उत्साहाने सहभागी होतात त्यासाठी नेहमी आमच्या जिल्हा परिषदकडून सुद्धा तसेच आमच्या पंचायत समिती सभापती माननीय श्री गणेशजी राणेसाहेब तसेच उपसभापती अमोलजी कोल्हे साहेब अमोलजी लोके साहेब आणि आमच्या गावचे सरपंच तसेच विविध पदाधिकारीसुद्धा सतत यासाठी प्रयत्न करत असतात। मी विद्यार्थ्यांना आणि या ठिकाणी जो अनुभव दिला यामध्ये विद्यार्थी खूप आनंदाने या उपक्रमामध्ये सहभागी झाले होते आणि या उपक्रमामध्ये सहभागी झाल्यामुळे असं दिसून येत आहे की शेती हा सुद्धा एक आनंददायी उपक्रम आहे। यामध्ये आनंद घेत घेत भारताचं दरडी उत्पन्न वाढवण्यासाठी शेती हाच खरा मूलाधार आहे। कारण शेतीतून मिळणाऱ्या कच्च्या मालापासूनच आपण अनेक उद्योगधंद्यांना माल पुरवठा करू शकतो आणि मोठे उद्योगसुद्धा भरभराटीला येऊ शकतात। त्यामुळे प्रत्येक जणांनी शहराकडे जाऊन मोठ्या उद्योगाकडे न वळता छोट्या छोट्या उद्योगाकडे आणि कृषीकडे शेतीकडे वळून एक नवीन भारत पुन्हा एकदा उभा करण्याची गरज आहे। आज भारत सरकारतर्फे राबवल्या जाणाऱ्या विविध कृषीप्रधान योजनांचा लाभ घेऊन तरुणांनी पुन्हा शेतीकडे वळावे आणि चांगल्या प्रकारचा कृषीप्रधान देश घडवावा यासाठी आपल्या शाळेने हा उपक्रम घेतलेला आहे। या ठिकाणी या शेतामध्ये साईम बंधूने जो आम्हाला शेतीचा हा भाग या ठिकाणी आज शेती करण्यासाठी उपलब्ध करून दिला, ट्रॅक्टर उपलब्ध करून दिला, त्या साईम बंधूंचं मी खूप जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा कुणकेश्वर नंबरकडून मी खूप आभार मानतो। ते सरपंच आहेत महेश तामणकर, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या सरपंचजी काय सांगाल। नमस्कार। पूर्ण प्राथमिक शाळा कुणकेश्वर क्रमांक 1 चे मुख्याध्यापक आणि सर्व विद्यार्थिनी ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने आपण बांधावरची शाळा हा उपक्रम आज राबवतोय। हा उपक्रम राबवण्याचं एक महत्त्वाचं कारण असतं की मुलांना म्हणजे आजकाल शेती ही थोडी मुलं त्याच्यापासून लांब गेली आहेत किंवा आपले नागरिक त्याच्यापासून लांब गेले आहेत, तर मुलांना याची परत आवड व्हावी शेतीची यासाठी हा विशेष उपक्रम आपण दरवर्षी राबवत असतो। याच्यामुळे मुलांना शेतीत कसं वावरायचं किंवा आपण जे कडधान्य अन्न जे खातो पितो याच्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते ही याच्यातनं समजते आणि मुलांना श्रम करायची त्याच्यापासून सवय होते। या उपक्रमामुळे किंवा या विशेष कार्यक्रमामुळे म्हणजे हा शेती ही त्यांच्या लक्षात यावी याच्यासाठी आपण हा कार्यक्रम दरवर्षी राबवत असतो आणि आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक हे या कार्यक्रमामध्ये खूप मोठ्या उत्साहाने भाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करतात। याच्यासाठी इथे आम्हाला साई बंधू जे आहेत त्यांच्या या आज शेतात आपण हे काम करतोय, तर त्यांनी आम्हाला इथे जी संधी दिली त्याबद्दल खरंच त्यांचंही आम्ही त्यानिमित्ताने ऋणी आहोत।